फुले. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षक होत्या. त्यांनी त्यांचे आयुष्य शिक्षण, प्रसार व समाज सुधारणेच्या कामात व्यतीत केले. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसेल पाटील होते. 1840 साली सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्यासह झाला. तेव्हा त्यांचे वय अवघी 9 वर्ष तर ज्योतिबारावांचे वय 13 वर्षांचे होते. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिकण्यासाठी प्रोत्साहन दिले. स्त्रियांना दुय्यम दर्जा देणारा समाज व्यवस्थेला नजून मानता सावित्रीबाईंनी स्त्रीमुक्ती व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. 1 जानेवारी 1848 ला त्यांनी त्यांचे पती ज्योतिबा फुले यांच्यासह पहिली मुलींची शाळा सुरू केली. स्त्रियांनी शिकणे व शिकवणे हे धर्माला अनुसरून नाही असे काही लोकांना वाटते. अशा लोकांनी सावित्रीबाईंना कठोर विरोध केला. सावित्रीबाई शाळेत जायला निघाल्या की विरोध त्यांच्यावर दगड, शेण व चिखल फेकत. पण सावित्रीबाईंनी या सगळ्यांना खंबीरपणे तोडून दिले. पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. सावित्रीबाई प्लेगच्या रोग्यांची सेवा करीत होत्या तेव्हा त्यांनाही प्लेगची लागण झाली. 10 मार्च 1897 साली प्लेगमुळे त्यांच्याशी निश्चय झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.